नमस्ते भारत आप देख रहे डब्ल्यूएस डब्ल्यू एस न्यूज और आई बी एम टीवी नाइन में विजय खवसे लोकसभा का जो प्रचार है वो थम गया है और 19 अप्रैल को चुनाव है अभी प्रचार की जो तोप है, है नागपुर शहर के अंदर में आपने देखी होंगी बड़ी बड़ी पार्टियों ने भी यहाँ पर प्रचार किया है और सब, करीब उम्मीदवार यहाँ पर खड़े है अभी लोगों के मन में क्या है वो हम जानना चाहेंगे हम मेडिकल के साइड है साइड में है और लोगों के मन में क्या है वो थोड़ा वो जानने की हम कोशिश करेंगे कि लोग आखिर क्या करने वाले है उन्नीस तारीख को किसको वोट करने वाले वो हमारे साथ में लोग पूछ है आ, दादा क्या कहेंगे अभी हम देखते आ रहे हैं कि लगातार नागपुर शहर में जो है बहुत बड़ी प्रचार की धूम रही और अभी शांत हो गई है आ, आप क्या बताएंगे किसका माहौल है और क्या आ, आपका रुझान किसके तरफ में है अभी तक तो हमने पक्ष को बहुत समर्थन दिया है लेकिन अब हम का साथ देंगे अपक्ष को साथ देंगे कौन अपीदवार कौन है एयर कंडीशन में खड़े हैं सुशील रामराव पाटिल अच्छा साहब हाँ। उनको हम अभी समर्थन देंगे उन्होंने अपना घोषणा पत्र पेपर में हमें लिखित तो अच्छा अच्छा आपको ये जो हाँ ये जो घोषणा पत्र पेपर में उन्होंने लिखित है ये देखिए गारंटी दी है अपक्ष उम्मीदवार ने जो मैं पहली बार में ऐसा हुआ की कि किसी उम्मीदवार ने घोषणा पत्र क्या पसंद आया आपको ये हम्म उसमें घोषणा पत्र में पूरी गारंटी दी गई है गारंटी के साथ घोषणा पत्र दिया गया इसलिए अभी हमारा उम्मीदवार सुशील रामराव पाटिल है निश्चित रूप से जो अभी तक के जो पार्टी वो से लोग नाराज हो चुके हैं इसलिए जो है वो उन्होंने यहाँ पर जो है नागपुर शहर में एक सुशील पाटिल जो करके उम्मीदवार है उनको चुना है और अभी अपक्ष को देंगे और भी हमारे साथ में है दादा आप क्या बताऊंगे अपक्ष तूंगा अलग है कहा बर अपेक्ष देता पक्ष जो मोटे मोटे लोग है ना पहला ना पक्ष पहुंच रहा इतना इलेक्शन हा मी गॅरंटी देतो पण ते असं असं लिहून कोणीच दिलं नाही जे अपेक्षा उमेदवारांनी दिलं तुमच्या घरापर्यंत आलं हे पत्र पसंत पडलं तुम्हाला वाचलं वाचल्यानंतर कळलं की अपक्ष उमेदवार काही करू तुमचं पाटील साहेब आहे काय चिन्ह आहे त्यांचं हेअर कंडिशन आजपर्यंत जेवढ्या पक्षाच्या लोकांना तुम्ही उमेदवार निवडून दिला तुमचं समाधान नाही झालंय नाही समाधान म्हणजे आता पेपरला वाचतोय आपण महागाई बेरोजगारी आमच्यासारखे गुजरीत माणसं काय बरोबर आहे आता पाहू आता काय मुद्दे काय आहे तुमचे मुद्दे म्हणजे काही या वर्षी अपक्षाला निवडून द्यायचं निश्चितच यावर्षी अपक्षाला निवडून द्यायचं हेच मुद्दे आहे कारण पक्ष भरपूर पाहिले पक्ष आता निवडून घालणार अपक्ष यांचं असं आहे तर आणखी सुद्धा आमच्यासोबत दादा तुम्ही काय सांगाल काय म्हणते नागपूरचा माहोल नागपूर का तो ठीक आहे विचार करणं पडेल त्या बोल उन क्या विचार कर रहे हैं बोलने के लिए बोलो ना बोलो बिंदास उन्नीस तारीख को वोटिंग करना है आपको आप, आप ही के ना? कर ना? किस मुद्दे को लेकर आप वोटिंग करेंगे मुद्दा वगैरह तो इन लोगों ने दी साहब नहीं इन लोगों का छोड़े साहब ने बता दी अंकल जी ने बताया आपका मुद्दा बताइए मेरा मुद्दा क्या इनकी जो राय इनकी जो राय रहेंगी वो हिसाब से चलेंगी वो के तरफ में जा रहे हैं अपक्ष के तरफ में के लिए जब वो एसी वाले बोल रहे तो उनको दे देंगे एक कोट अच्छा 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 मेरे इधर आते है चार चारा कोट आते अच्छा तो उनका तो नहीं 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 अपक्ष को नहीं बोल रहा अब उनकी मर्जी है वो किसको दे तीन वोट उनकी, अच्छा। उनकी मर्जी पे मेरा वो भैया जी को जाएगा भैया जी को जाएगा सुशील जी को हाँ निश्चित रूप से आप देख रहे हैं कि इस बार जो है मैं इस नागपुर शहर में मेडिकल के साइड में हूँ मेडिकल के साइड में लोगों की राय जानने का प्रयत्न किया है मगर लोगों का इस बार जो है पक्ष जो है हमने बहुत सारे पक्ष देखे हैं लेकिन इस बार जो है नागपुर में है हम अपेक्ष को पसंदी देंगे ऐसा ही इस मतदाताओं ने कहा है और भी हम आगे लेके चलते हैं और बताते हैं लोगों की राय मेरे साथ और भी कुछ ये नागपुर के लोग हैं उनसे भी हम जानना चाहेंगे कि जो उन्नीस तारीख को चुनाव होने वाला है किसका माहौल यहाँ पर है दादा उन्नीस तारीख को अपने नागपुर शहर में चुनाव होने वाला है क्या लगता है किसका माहौल है अभी तो कुछ बता नहीं सकते किसका माहौल है तो समय पे, पे पता चल जाएगा किसका तो माहौल तो। प्रचार लोगों ने किया है नागपुर शहर के अंदर में तो आपको क्या लगता है क्या लगता है आपको अब क्या चुनाव होने के बाद ही पता चलेगा क्या वो अभी यहाँ पर जो बड़े बड़े दिग्गज लोग है आपको क्या लगता है तो मेरे विचार से तो आने को ना अभी बिल्कुल बिंदास बोलिए आप बिंदास बोलिए कांग्रेस आने को ना अभी तो कांग्रेस आने को ना ऐसा क्यों लग रहा है प्रचार बिल्कुल कुछ लोगों के दिल में ऐसा लगता है कि कांग्रेस भी आना चाहिए और भी हम थोड़ा सा जानेंगे यहाँ पर आप देख सकते हैं ये काका है यहाँ पर थोड़ा काका से हम बात करेंगे काका ये आ... हम डिजिटल न्यूज है आणि आम्ही थोडासा सर्वे घेत आहोत नागपूर मध्ये आता एकोणीस तारखेला निवडणूक आहे काय का वाटते तुम्हाला कोणाचा माहोल आहे असं नागपूर मध्ये माहोल ते नितीन दादा चालू नितीन दादा चालू बिलकुल नितिन दादा याच्यासाठी लागतो जे आता रूपरेखा रेखा नागपूरचे पहिले आपण कोणत्याही गल्लीतून जात होतो पण आता रोड इकडे तिकडे विकास केला विकास हालाकी आम्ही काँग्रेसच्या पण विकास पुरुष विकास आम्ही व्यक्ती पाहतो पार्टी काय नाही बरोबर आहे आपला नितीन भाऊ नितीन भाऊ आहे काही नाही काय वाटतंय यावर्षी नितीन भाऊ भाजी मारेल कारण बाजू मारण नाही पण एस मध्ये काही अपक्ष उमेदवार सुद्धा आहे काय वाघाच्या आजूबाजू लिहिल्या भेल्या तर काही वाटत नाही आहे का नाही वाघ मग तो निश्चित हे मोठी गोष्ट आहे काँग्रेस कार्यकर्ता आहे पण नितीन भाऊला ला मानता तुम्ही भाजपला नाही विकास विकास कारण माझ्या घरचा संडास लाईन एक दीड महिना संडास चे असे वरती आले आणि काही लोकांना फोन केला लो, पण कोणाने नाही केलं मग संदीप जोशीला फोन केला एका जनाने माझं काम झालं एक महिना कशाने म्हणजे जेवण नाही होत जो विकास आहे जो विकास काँग्रेसचे कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला समर्थन देत समर्थन नाही देत विकास बरोबर हो नक्कीच जे विकास करते हैं उन्हीं को ये समर्थन यहाँ पर मिल रहा है तो और भी हम आगे चल के और भी लोगों की राय जानने का प्रयत्न करते हैं और भी हमारे साथ में कुछ यहाँ के मतदाता है नागपुर के तो उनसे भी हमने जाना चाहेंगे दादा क्या बताएंगे उन्नीस तारीख को चुनाव है और यहाँ पर जो ए, तो क्या आपका किसके तरफ में रुझान है सुशील पाटिल कौन सुशील पाटिल है अभी उन्होंने घोषणा पत्र भी लिख के दिए है उनको हम चाहेंगे कि चुन के लाए करके क्योंकि तो यहाँ पर बड़े बड़े जो नेता खड़े हैं नितिन गडकरी जी खड़े ऐसे कुछ, कुछ, कुछ काम नहीं उन्होंने सिर्फ गरुब... गरीबों को धोखा दे रहे वो लोग हाँ। बस अपना अपना देख रहे लोग बाकी कुछ नहीं क्योंकि तो आपका निर्णय इस बार है हाँ कुछ भी नहीं है यहाँ पे इतने पढ़े लिखे लोग हैं किसी को ड्यूटी नहीं है कुछ नहीं है बस सिर्फ रईसों को रईस बनाया तो बहुत बड़ा विकास हुआ है ना? उससे मतलब नहीं होता है आपको तो, तो मतलब हो जो, जो गारंटी है करेंगे ना बिल्कुल निश्चित रूप से सुशील पाटिल जी ने जो है नागपुर शहर में घर घर में जो है ये घोषणा पत्र पहुंचा है और लोगों तक ये पहुंचे और लोगों को ये जो घोषणा पत्र है सुशील पाटिल जी का बहुत पसंद आया है क्योंकि उन्होंने घोषणा पत्र पे गारंटी दी है कि हम अगर यदि चुन, चुन आते हैं तो घोषणा पत्र में जितनी भी बातें लिखे वो जो है हम पूरा करेंगे इसलिए आप सुशील पाटिल को पसंद करेंगे जी बहुत पसंद आया आपको घोषणा ठीक है तो दोस्तों हो, और भी हम आ, आगे लेके चलते हैं और लोगों की राय जानते हैं आता यावेळेस मी उत्तर नागपुरातील नारी भागामध्ये आहे आणि नारी भागामध्ये नागरिकांच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी भावना जाणून घेऊया बघून बघू शकता या ठिकाणी हे मतदार आहे आणि मतदारांच्या भावना या ठिकाणी काय आहे ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करू एकोणीस तारखेला मतदान आहे पण मतदारांच्या मनात काय आहे ते आम्ही जाणून घेऊ भाऊ काय सांगाल एकोणीस तारखेला मतदार आहे आणि काय वाटते नेमकं आपल्या या भागामध्ये हे उत्तर नागपूर भागामध्ये कोणाचा माहोल दिसते आता तर फिलहाल शैलेश पाटील च्या दिसून राहिला आम्हाला शैलेश पाटील कोण आहे सुशील पाटील सुशील पाटील काय अपक्ष उमेदवार का? आहे काय स्वतंत्र उमेदवार स्वतंत्र उमेदवार नेमकं कसं काय मग माहुल त्यांचा दिसते आता फिलहाल तर आम्हाला त्यांच्याच माहोल दिसत आहे काय ज्या तुमच्या ज्या समस्या राहतात येतात वेळोवेळी आणखी महिला सुद्धा आहे आपण बघू शकता काय सांगाल तुम्ही या ठिकाणी तुमचं मतदान होणार आहे एकोणीस तारखेला तर काय वाटते तुम्हाला कोण जिंकणार सुशील सर इथून म्हणजे निवडून येणार आहे आम्हाला खरंच चांगलं वाटत आहे आमच्यासाठी त्यांनी खूप काही असं करणार आहे त्यांनी घोषित पत्र आम्हाला लिहून दिलेलं आहे दिलं का त्यांनी लिहून स्टॅम्प पेपरवर स्टॅम्प पेपर वर आम्हाला नोटरी करून मिळाली आहे जर मी निवडून आलो ना मी हे करूनच दे असं त्यांचा दावा आहे नाहीतर माझ्यासाठी म्हणून खरा खूपच चांगला ना आमच्या लोकांसाठी आमच्या बायांसाठी म्हणून ते लिहून दिलेलं खूप नाही येईल तर सुशील पाटीलच जिथून येईल आम्हाला हे उमेद आहे नक्कीच अपक्ष उमेदवार निवडून येईल अशी या, या लोकांना एक हमी आहे खात्री आहे पण तरी आपण आणखी तुम्ही काय सांगाल दादा तुम्ही सर मी म्हंटल बीजेपीचा माह आहे तरी आम्हाला असं वाट वाटत आहे की हे अपक्ष उमेदवार आहे हे काही समस्या आमची सुल घेऊन देणार आहे त्यामुळे आम्हाला विचार झाला आमच्या मतदारांच्या हे सुनील पाटील सुशील पाटील आले पाहिजे हे आमच्या बीजेपीचा माहोल बीजेपी काय सांगाल इकडे पण माहोल बीजेपीचे आहे असं वाटत माहोल कोणाकडे आहे हा इकडे आहे बीजेपी कडे नक्कीच नक्की हा हा कोण आहे बीजेपी उमेदवार चे आहे तुम ना इकडे नितीन गडकरी आहे नितीन साहेब आणखी आपल्यासोबत युवक सुद्धा आहे या इकडं काय सांगाल तुम्ही तुमचं मतदान आहे मतदान नाही ठीक आहे आणखी बरेचसे जे लोक आहे त्यांच्याकडून जाऊन काकू या इकडं या या ना या ना तुम्ही या ना तुम्ही या ना तुम्ही या काय सांगाल मतदान आहे एकोणीस तारखेला जाणार आम्ही जाणार आहोत कमरच्या फुलावर हो अच्छा फुला हो हाँ, हाँ, विकास झाला आहे तुमचा इकडं विकास नक्कीच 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 बरेचसे लोक आहे आपण बघू शकता या ठिकाणी कोणी म्हणजे कमटचं फुल सांगतात कोणी अपक्ष सुद्धा सांगतात पण एकंदरीतच या लोकांची एकच मागणी आहे की आमच्या एरियाचा जो आहे तो विकास झाला पाहिजे आणि जो विकास करेल त्यांच्याकडे आम्ही मतदान करणार आहोत पण सुशील पाटील जे आहे ते या एरियामध्ये नेहमी येत असतात काय तुम्ही काय सांगाल आम्ही सांगतो बाबा हेच का तेच आले पाहिजे सुशील पाटील तेच आले पाहिजे कारण की आता तेच करणार आहे अपक्ष आहेत ना हो तर काही नाही ना आमची जे इच्छा जो आमच्या घराची सुधारणा जो काही आमच्या इकडे करणार आहे तर आता तेच करणार आहे नेहमी येतात का इकडे मग नेहमी ने, आता करा करावं लागेल ना निवडून आल्यावर करतील ना असे तर सगळ्या दिला नक्कीच जो एकंदरीतच जो माहोल दिसत आहे तो अपक्षाच्या बाजूने या ठिकाणी माहोल दिसत आहे आम्ही नागपूरच्या विविध भागामध्ये फिरलेलो आहोत आणि एकोणीस तारखेला मतदान आहे तर नक्कीच सगळ्यांनी जे आहे आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे एकंदरीतच हा जो आ, लोकान कल कला है तुम्हे बगित और भी लोग हैं उनसे भी जानना चाहेंगे यहाँ पर लोग हैं काका नागपुर का चुनाव 19 अप्रैल को है क्या लगता है नागपुर में किसका माहौल है चेंज होना चाहिए यार भैया तो बहुत हो गए पंद्रह लाख आएंगे सत्रह लाख आएंगे आ, अभी तक तो एक फोटी कवड़ी नहीं आई अच्छा पंद्रह लाख मिले नहीं आपको दस अरे फोटी कौड़ी नहीं आई इस बार कौन चुन करायेगा नागपुर से तो सुशील भाव, भाव आये। तो तो हाँ। हम तो वही वही जाएंगे ना अभी हाँ। नई जगह में जाना है अच्छा सुशील उम्मीदवार है अरे तो क्या हो गया वो आपस वाला भी आना चाहिए ना तो बड़े बड़े लोग भी खड़े हैं ना वो आउट होने के लिए टाइम नहीं लगेगा अच्छा आउट हो जाएंगे अपने अरे वाह ये कोई थोड़ी रावण जब गया तो ये कौन सा बड़ा आप क्या कहेंगे वो नहीं सुशील भाव आना चाहिए बस और कुछ नहीं वो ज्यादा कुछ बोल नहीं सकते निश्चित रूप से लोगों की एक ही राय है कि पक्ष बहुत देखे हैं मगर इस बार जो है अपक्ष जो है वो चुनकर आना चाहिए ऐसी लोगों की भावनाएं है आ, सुशील पाटिल जो है अपक्ष उम्मीदवार है और उनका ऐसी चिन्ह है और उन्होंने खास करके मैं बताऊंगा कि लोगों के घर घर तक जाकर जो है एक स्टैम्प पेपर पर घोषणा पत्र दिया है और वो पसंद आया काका स्टैम्प पेपर पर घोषणा पत्र दिया है क्या पसंद आया बहुत पसंद आया हमको थोड़ा ऐसा घोषणा पत्र दिए कि किसी नहीं नहीं किसी में नहीं, नहीं, नहीं। निश्चित रूप से ये जो घोषणा पत्र है ये घोषणा पत्र लोगों को पसंद आया है इसीलिए जो है लोग सुशील पाटिल को पसंद कर रहे हैं